माझ्याकडे ज्या महिला आहेत की त्या अजिबात शिकलेल्या नाहीत अशांना मी प्रमोट करते. माझ्याकडे जवळजवळ 10-15 मुलींची अशी लग्न झालीत की त्यांनी स्वतः पायावर उभं राहून लग्न केलेली आहेत. इझी कुठलीच गोष्ट नाही. तुमच्या जर मनात इच्छा असेल ना त्या गोष्टी होत राहतात. बाईलाने कमीत कमी 10वी पर्यंत तरी शिकलं पाहिजे. कुणी करू शकणार नाही, ती एक बाई करून दाखवू शकते. त्यांचा जो सन्मान केला जातो त्याच्यामुळं तिचं घर सुधारतं. घर सुधारून तिचा समाज ती थोडं सुधारू शकते. मी बाहेर पडला नाही तर तुम्हाला चान्स घरात येणार नाही. अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान. मनाला असू द्या माणुसकीची जाण. भुकेल्या जीवाला जो देतो प्राण, तोच या जगात सर्वात मोठा पुण्यवान. अशी एक मराठीन बरी चारोळी जाऊन असा. आणि या चारोळीचे मूर्तिमंत उदाहरण म्हळ्यार आयची आमची अस्तुरी. आयच्या आमच्या अस्तुरीन तिच्या व्यवसायाक समाजसेवेची जोड दिल्या आणि याच माध्यमातल्यान आपलं व्यवसाय करतना ती समाजा खातीर फूल ना फुलाची पाकळी दिता. तर आयज आम्ही मेळपाक आयल्या सोयरा मोहिते या अस्तुरेक. तिच्याकडे भासाभास करून मन मेकळे उलोवन तिच्या कडल्यान तिचो हो प्रवास आम्ही जाणून घेऊया. सो आयज आमच्या बरोबर असा सोयरा मोहिते. तांच्या कडल्यान तांचो प्रवास, त्या प्रवासान येवपी अडचणी या विषयी आम्ही सविस्तर जाणून घेऊया. सोयरा मॅडम, तुमका आमच्या या खास कार्यावळीन खूप खूप येवकार. नमस्कार, मी सोयरा मोहिते. माझं एक छोटंसं आउटलेट आहे इथं पाट्यावर आणि हे 25 वर्ष झालं मी चालवते. आणि याच्यामध्ये माझं एक विशिष्ट म्हणजे असं की माझ्याकडे ज्या महिला आहेत की त्या अजिबात शिकलेल्या नाहीत अशांना मी प्रमोट करते. त्यांना मग मार्केटिंग शिकवते किंवा सर्व्हिस शिकवते किंवा त्यांना प्रिपरेशन शिकवते. म्हणजे उद्दिष्ट माझं एकच की त्या स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहिल्या पाहिजे. तुम्ही आता सांगले की तुमचा एक व्यवसाय चलता हांगा, पण त्या माध्यमातल्यान तुम्ही व्यवसाय करताच, पण त्या माध्यमातल्यान एक सोशल वर्क हाका तुम्ही हाचो जोड दिला तुमच्या कामाक. सो ह्या सगळ्या प्रवासाची थोडक्यान सुरुवात कशी झाली? बिकॉज तुम्ही मूळ गोंयचे ना, तुम्ही यू बिलॉंग्स टू महाराष्ट्र. सो महाराष्ट्रान हांगा येवन एका वेगळ्या राज्यान येवन आपलं व्यवसाय सुरू करप, त्याचबरोबर जी बायलां आसा त्या ज्या बायलांक मदतीची गरज आसा तांकां मदतीचो हात दिवप, हे सगळे कशे जुळून आयले? एक ह्याची सुरुवात म्हणजे घरात फॅमिलीच तशी आमची सोशल थोडंसं असले. वडील सोशल वर्कर होते. मग माझ्या ते इथं आल्यावर म्हणजे कॉलेजमध्ये असताना पण मी हे करत होतेच, म्हणजे सगळ्यात पुढंच असणार. मग इथं आल्यानंतर इथं बघितलं की आपण पण काहीतरी असं महिलांसाठी करूया. म्हणून मग मी जे हे चालू केले ह्याच्या माध्यमातून ज्या मुली आहेत की माझ्याकडे सगळ्या ज्या मुली कामाला करतात, मग त्यांची जे लग्न असतात, मग ते लग्नासाठी मी त्यांना सगळं म्हणजे भांडी, म्हणजे जी सगळी जी भांडी लागतील त्यांच्या संसारासाठी ते द्यायचं ठरवलं. म्हटलं एक सुरुवात आपल्या घरातून आपण करूया. मी काय असं एवढी मोठी नाही की सोशल वर्क करणं इतकी, म्हणजे कुणी म्हटलं की मला एवढी मदत द्या आहे ते तेवढं नाही. माझ्या ह्याच्यातून जेवढं मला होतंय तेवढं मी करू शकते. मग अशा ज्या मुली आहेत की त्यांचे आई वडील नाही आहेत, त्यांची लग्न आहेत, किंवा मग त्यांना हे सोशल थोडंसं आपलं एक खरंच गरज आहे त्यांना, म्हणून मग मी ते चालू केलं. त्याच्यातून परत त्यांच्या ज्या पगारातून सेव्हिंग करायला सुरुवात केली. मग त्याच्यातून त्यांनी स्वतःचे दागिने केले. आणि आज माझ्याकडे जवळजवळ 10-15 मुलींची अशी लग्न झालीत की त्यांनी स्वतः पायावर उभं राहून लग्न केलेली आहेत आणि संसार उभा राहिलेले आहेत. आणि अशा काही मुली पण आहेत की त्या स्वतः बिझनेस पण करू शकतात, अशा ऑर्डर घेतात, करतात. मला तर एवढा अभिमान आहे की एक जरी माझ्यातून शिकले ना तरी बस. मी म्हणजे ज्या मातीत मी कमवते त्या मातीसाठी मला काहीतरी द्यायचे. मग त्याच्यासाठी मला थोडं सोशल वर्क करावंशी वाटतंय. पण महाराष्ट्रातल्यान हांगा येवप, एका दुसऱ्या राज्यान येवप, हांगासली भाषा वेगळी जावं संस्कृती वेगळी, अशा परिस्थितीन स्वताची ओळख निर्माण करतना जी इतर बायलां आसा त्यांच्या खातीर काम करप, वॉज इट इझी ऑर कितें डिफिकल्टीज असले? इझी कुठलीच गोष्ट नाही. तुमच्या जर मनात इच्छा असेल ना त्या गोष्टी होत राहतात. पण जर तुमची इच्छाच नसेल तर ती गोष्ट होणार नाही. आणि मी ऑलवेज पॉझिटिव्ह की हे करायचं, हे होणार, की ते होतं. प्लस म्हणजे जे तुम्ही चित्ता तेच घडतं. तुम्ही जर पॉझिटिव्ह चितलं तर तुमचे सारखे पॉझिटिव्ह जाता. पण मागीर कितें तुम्ही जर म्हटलं ना जमाना होईना ते जायना. तुम्ही आता जसं म्हळे की आता हांगा तुमच्या अंडर बायला काम करता, ह्या सगळ्याची म्हणजे तुम्ही तुमचा बिझनेस केन्ना स्टार्ट केलो आणि ही बायला कशी तुमच्या कॉन्टॅक्टान आयली?
असं प्लस पॉईंट झाला की मी स्वतः काम करते, त्याच्यामुळं त्या लोकांना पण वाटलं की इथं सेफ आहे. म्हणून अशा बायकांना, आणि मेन म्हणजे काय माहिती का, आता एज्युकेटेड ज्या बायका आहेत त्यांना ऑफिसमध्ये मिळतो जॉब, पण अशा बायका आहेत की त्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाहीत, अशापासून सुरुवात केली मी. आईस तुमच्या अंडर कितले बायला? तर 15 बायका आहेत तरी माझ्याकडे. सगळं तळागाळातलं बायला. त्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाहीत, की म्हणजे सांगायचं म्हणजे कसं की अक्षरशः म्हणजे कसं, आता घरात नवऱ्याने मारले किंवा कामाला जाऊ नको, म्हणजे बायकांना खूप प्रॉब्लेम असतात, पण त्यातूनही त्या उभा राहतात की म्हणजे मग मी त्यांना ॲडजस्ट करते, बाबा आज का लेट झालं ना, सासूने तापयला माका, म्हणजे ते पण ॲडजस्ट करून घ्यावं लागतं आपल्याला. एकच ह्यानी होत नाही, कारण की नाही तू तू त्या टायमिंगलाच ये, थोडं पुढं पाठीमाग होतं, पण रिजनल कारण असं परफेक्ट पाहिजे की समजून घ्यायला पाहिजे. स्टाफ आणि मॅडम याच्यात रिलेशन जे आहे आमचं, ते मालक आणि नोकर नाही आहे. तुम्ही फॅमिली कशा ट्रीट करता? माझी फॅमिली म्हणजे असं म्हणतात की बिझनेस करत असाल तर तुम्ही फॅमिलीकडे लक्ष देऊ शकणार नाही, पण मी आज माझी दोन्ही मुलं इंजिनियर केलेत, ती बी एक बिट्स पिलानीमधून केलेले आहेत. माझ्या सासऱ्यांची न्यूरोसर्जरी केली, सासू सासऱ्यांना मी हँडल करते इथून जाऊन. आणि तसं घरात बघायला गेलं तर मिस्टर एकटेच असले तरी माझी हेल्प असल्यामुळं दोघं मिळून आम्ही सगळं बघतो, म्हणजे घर पण फॅमिली पण बघितलं, त्यांचं एज्युकेशन बघितलं, आणि शिवाय बिझनेस पण हँडल करू शकतो. ठरवलं तर होऊ शकतं. साधारण तुमची आता या बिझनेसला किती वर्षात झाल्या? माझ्या बिझनेसात आता 2002 मध्ये चालू केला, आज 25 वर्ष. 25 वर्षा इट्स क्वाईट बिग, म्हणजे म्हणूया खूप व्हडलो काळ असा. पण सुरवातीच्या काळात जेन्ना एक बायल कितें करपाचें चिंतता तेन्ना सदांच तिका घरांतल्यान सपोर्ट मेळटाच असो ना. घरचें सांबाळून तूं तुजें करियर करपाचें आसा किंवा तुजें नांव कितें कमोवपाचें आसा जाल्यार तूं तें कर, अशें सदांच आमी पळयलां समाजान. अशा टायमार तुमी हो व्हडलो बिझनेस स्टार्ट करून प्लस बायलांक सपोर्ट करपाचें, हे सगळें म्हणजे ह्या सगळ्या खातीर तुमकां घरांतल्यान कसो सपोर्ट आशिल्लो? नाही, एक म्हणजे काय, त्याच्यात एज्युकेशनचा फरक पडतो. जर तुम्ही शिकलेला असाल तर ॲटोमॅटिकली तुम्ही ह्याला परमिशन देऊ शकता, म्हणून शिक्षणाची गरज आहे. करा, बायलाने कमीत कमी 10वी पर्यंत तरी शिकलं पाहिजे, आणि तिच्या नवऱ्याने किंवा तिच्या वडिलांनी किंवा तिच्या भावाने हा सपोर्ट हा प्रत्येक बाईला दिलाच पाहिजे. एकट्याने होत नाही. माझा सपोर्ट म्हणजे माझा जो मिस्टर आहेत त्यांनी म्हटलं, डोळे झाकून माझ्यावर जो विश्वास ठेवला की तू हे करणार आहेस, तो विश्वास तिच्यावर दाखवला पाहिजे बाईवर. आम्ही सदांच आतां आयकता जेन्ना सोशल फंक्शन्स जावं किंवा विमन रिलेटेड फंक्शन्स जाता तेन्ना विमन एम्पावरमेंट नाजाल्यार स्त्री सशक्तीकरण अशें आमी जे पॉलिटिकल लिडर्स आसा जावं पब्लीक फिगर्स आसा, स्पिकर्स आसा, ते सदांच म्हणटा विमन एम्पावर जावपाक जाय. सो तुमी हांगा आतां तुमच्या अंडर 15 बायलां काम करता, आनी जवळ जवळ तुमी सांगले तशें 25 वर्सां जालीं तुमी बायलांक वयर काडपा खातीर काम करता. सो अकॉर्डिंग टू यू वॉट इज विमन एम्पावरमेंट? कारण स्त्री शक्ती ही खूप स्ट्रॉंग आहे खरं, म्हणजे जे कुणी करू शकणार नाही ती एक बाई करून दाखवू शकते, बरं का, खरं सांगते मी. आणि तिला जर सपोर्ट असेल समाजाचा किंवा तिच्या फॅमिलीचा तर ती जग जिंकू शकते. म्हणजे आहे, म्हणजे स्त्रियांच्यात तेवढी ताकद आहे. तिला म्हणजे ती नवऱ्यापेक्षा लहान असते, पण अंडरस्टँडिंग खूप सगळ्या फॅमिलीला ती समजून घेते. मग त्याच्यावरूनच ती समाजात सुद्धा त्याचप्रमाणे वागते, की समाजात सुद्धा ती वावरताना हे लक्षात ठेवते की आपण त्या ह्यानी राहिलं पाहिजे की आपण लहान आहे. म्हणजे तिचे विचार असे असतात की स्वतः कष्ट करल, स्वतः जळेल किंवा स्वतः फाईट करू शकते आणि तुम्हाला सुखी ठेवू शकते. तिच्याकडे आहे ती ताकद, मला तर वाटतं महिलांकडे. आता जशें तुम्ही व्यवसायातल्यान तुम्ही समाजकार्य करता अशें आमी म्हणुया. सो ह्या सगळ्याक 25 वर्सां जाल्या आणि ह्या तुमच्या कार्याचो प्रत्येक वेळोवेळी गौरव जाल्लो आसा. तुमकां अनेक पुरस्कार आसा ते लाभिल्ले आसा, मेळिल्ले आसा. सो ती एक जर्नी कशी आसली, कितें सांगतले त्या बद्दल? म्हणजे सुरुवातीला वाटत होतं मी पण करेल की नाही असं, पण मिस्टरांचा सपोर्ट एवढा पॉवरफुल होता की ते एज्युकेटेड असल्यामुळं ते नॉलेज त्यांना तेवढं होतं की नाही तू करू शकतेस, तुझ्याकडे आहे तेवढी कॅपॅसिटी. मग त्याच्यावर जे प्लस पॉईंट धरला की मग असं एक अवॉर्ड मिळालं की अरे
नाही आपण करू शकतो. म्हणजे मी पुढे अजूनही काहीतरी करावं असं वाटत होतं. म्हणजे महिलांचा जो सन्मान केला जातो त्याच्यामुळं तिचं घर सुधारतं, घर सुधारून तिचा समाज ती थोडं सुधारू शकते. कारण तिचा जो सत्कार झालेला असतो ती डोक्यात ठेवते, ते डोक्यात जाऊन देत नाही, डोक्यात ठेवते, डोक्यात जाऊन देत नाही की नाही आपण पण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे असं. म्हणजे तिचे विचार, कारण ती मुलाला घडवत असते तसंच ती समाजाला पण बघत असते त्याचप्रमाणे की बाबा आपली मुलं चांगले शिकावं. मग आपण आता मी जी इथं बिझनेस करते, कमीत कमी माझ्या बिझनेसच्या रिलेटेड तेवढं तरी व्यवस्थित, म्हणजे माझा जो स्टाफ आहे तो तरी सुधारला पाहिजे. आणि तुम्ही अनेक संस्थांक जी समाजकार्यान योगदान दिता तांकां सुद्धा तुम्ही तुमच्या परीन सपोर्ट करता फूड प्रोवाइड करून. सो ते केन्नाच्यान कार्य सुरू? मी फर्स्ट 2000 चालू केलं होतं 2002 मध्ये. त्यावेळेस मी पोरवरीमध्ये राहत होते, तेव्हा तिथं संजय स्कूलमध्ये बघितलं मी एकदा जाऊन की ती मुलं कशी आहेत काय. म्हणून मग मी एकदा चिल्ड्रन्स डे आपण तिथं साजरा करूया म्हणून त्यांना तिथं तो स्टाफ त्यांच्यासाठी किती कष्ट करतोय. म्हणजे आई वडिलांना एखाद्या मुलाला सांभाळायचं म्हणजे किती त्रास असतो, पण ते जे शिक्षक आहेत त्यांचं सगळं ते हँडल करतात. म्हणून त्यांचा टीचर्स डे तिथं सेलिब्रेट केला. तसंच रेड क्रॉस आहे त्यांना पण मी त्या मुलांना ह्या गार्डनमध्ये आणा, आंबेडकर गार्डनमध्ये. मग त्यांचे जेवणापासूनच मी, माझ्याकडे काही असं प्रॉपर्टी नाही किंवा पैसा नाही किंवा मी काही देऊ शकत नाही. मला जेवढं जमतं मी जर सुरुवात केली तर बाकीचे पण थोडा सपोर्ट करतील, त्यांनी पण थोडंसं हातभार लावला तर होऊ शकतं. सगळं हे गव्हर्नमेंट करणार नाही किंवा एकाच्या ह्याने होणार नाही, त्याला आपला पण हातभार असेल असे माझे विचार आहेत. म्हणजे बाकीच्यांचे माहीत नाहीत मला, पण माझे विचार आहेत की मी सुरुवात करायला पाहिजे, मी दुसऱ्याची वाट नाही पाहायला पाहिजे. म्हणजे मला जेवढं जमल तेवढं तरी द्यावं. नाही तर म्हणताल की नाही ते खूप मोठा फंक्शन आहे त्याला होणार नाही. अरे तू थोडंसं स्टार्ट कर, मी थोडं तू थोडं म्हणून हे सगळं होत असतं, एकट्यानेच होत नसतं. अशा करून आणि परत इथं आश्रम आहे आशा महालमध्ये, त्या बायका आहेत अशा की त्यांना जेवण मिळतं, गव्हर्नमेंटचे महिना हे पण मिळतात. पण ज्या अशा वस्तू आहेत की त्यांना मिळतच नाहीत, त्या कुणाला मागणार. ती एक बाईलाच मागू शकते ना. मग त्यांनी माझ्यापाशी विचारलं की आम्हाला अंडर गार्मेंट्स मिळतील का म्हणून. तर मी असे त्यावेळेस त्यांना ते डोनेट केलं, पावडर्स वगैरे. त्यांची इच्छा असते की आज मला नेलपेंट लावायचे, वेगवेगळे नेलपेंट सेट पाहिजे किंवा. मग मी एक रोटरी क्लबची अँट्स म्हणून काम करते, ते पण मला सपोर्ट करतात. सोयरा असं काय कार्यक्रम असेल तर आम्हाला देत जा. बिचोलीला एक मुलीला व्हीलचेअर पाहिजे होती, आमच्या रोटरी क्लबनी ती व्हीलचेअर पुरवली. माध्यम मी झाले, म्हणजे मी इथं असं सार्वजनिक ठिकाणी असल्यामुळं हेल्पिंग हँड्स येतात खूप माझ्याकडे. मग ते फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करायचं. आता तुम्ही जे सगळे उलयली त्याच्या वयल्यान सोयराची कर्मभूमी गोंय हें आमकां कळ्ळें, पण ह्या सोयराची जन्मभूमी खंयची, त्या खंयच्यान आयला? मी बारामतीपासून 12 किलोमीटर एक संसर गाव आहे, तिथील एका शेतकऱ्याची मुलगी आहे. शेतीत म्हणजे शेतीशिवाय दुसरं काहीच नॉलेज नाही तिथं मला मिळालेलं. हा माझा डिफरंट, म्हणजे सगळं किचनचं माझ्याकडे काही ग्रॅज्युएशन नाही किंवा डिग्री नाही, काहीच नाही. पण माझे वडील थोडे सुशिक्षित होते त्यामुळे त्यांनी मला ग्रॅज्युएट केलं. ग्रॅज्युएट केल्यामुळे थोडंसं नॉलेज येतं, शिक्षणाने फरक पडला की आपण काहीतरी करावं असं, की मी कुठलंही काम करायला तयार आहे. म्हणजे असंच नाही की मी ऑफिसच करल किंवा हायफाय वगैरे. छोटंसं कुठलंही सुरुवात करताना मी अगदी छोटंसं स्वतःला जमल एवढंच करायचं असं करून मग सुरुवात करूया म्हटलं. पण लग्न झालं माझं पुण्यामध्ये दिला. पुण्या ह्या सिटी एकदम, तिचं व्हॉल्यूम एवढा, तिथलं वेगळं वातावरण. मग अजूनही मला थोडंसं हे मिळालं, ग्रोथ मिळाली की आपण खरंच काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे खेड्यातून आली म्हणून थोडंसं मागं पडत गेले, भीती वाटत होती की आपण ह्या समाजात टिकू शकाल की नाही. पण म्हणतात ना पॉझिटिव्ह असल्यामुळं आणि नशिबात होतं किंवा माझं हार्डवर्क होतं, त्याच्यामुळे मी ह्या बिझनेसमध्ये उतरले. आणि त्यावेळेस 1998 आम्ही गोव्याला आलो. गोव्यात असं गोवा फिरण्यासाठी आलो होतो, बिझनेसच्या ह्यानी नाही काय नाही. पण फिरता फिरता असं झालं की मिस्टरांनी सांगितलं की जेवणाचे माझे खूप हाल होत आहेत, तू राहते तर राहा.
मी म्हटलं राहते मी, पण मला इथं काहीतरी करायला चान्स दिला तर मी इथं राहते. मग ते म्हटले ठीक आहे, तू कर, तुला काय पाहिजे ते कर म्हणून सांगितलं. मग मी त्यावेळेस काय करता येईल, आपल्याला काय आहे, आपल्याकडे काय कला आहे. म्हणजे आमची घरामध्ये जॉईंट फॅमिली असल्यामुळे मला स्वयंपाकाची आवड होती आणि जास्ती लोकांचं करू शकत होते. म्हटलं आपण फूडमध्ये काहीतरी करूया. म्हणून मग मी शारदा रेड रोजरी ती शिक्षा निकेतन या स्कूलमध्ये जाऊन विचारलं की तुमच्या स्कूलमध्ये टिफिन सर्व्हिस मी देऊ का. तर नाही म्हणे, 98 मध्ये तसं गोवा डेव्हलप नव्हता आणि आमच्याकडे ही पद्धत नाही म्हटले. मी म्हटलं ठीक आहे, मग हे पॅम्पलेट्स तरी वाटू द्या. ओके, अलाउड केलं त्यांनी. पॅम्पलेट सगळ्या शाळांमध्ये वाटले, पण 2 शाळांनी मला अप्रूव्हल दिलं की 2 पॅरेंट्स आलेत, त्यांना तुमच्याशी बोलायचंय. मग मी त्यांच्याशी बोलले की म्हटलं तुम्हाला काय पाहिजे. तर ते म्हणे आम्ही दोघंही जॉब करतो, तर आमची मुलं आहेत, तर त्या मुलांना तुम्ही जेवण देऊ शकता का. ठीक आहे म्हटलं. मग त्यांना मी जेवणाचा मेनू दिला करून. असं वाढत गेलं, वाढता वाढता खूप वाढलं. मग ते हँडल होत नव्हतं घरातून. मग म्हटलं मी कमर्शियलला जाते आता. 2 वर्षात ते आता 25वे वर्ष, 25 वर्षांचं एक्सपिरियन्स, ह्या सगळ्याचे समाधानी असा तुम्ही. आय एम हॅपी. म्हणजे मी खूप खुश आहे की मी माझं करिअर म्हणजे माझा ब्रँड एक केलाय मी, माझं नाव पण आहे. आणि मी आज समाजात खरं सांगते की माझे एवढे अवॉर्ड्स मिळाले मला की हे मी घरात बसून नसतं मिळवलं. त्यामुळे खूप खुश आहे. आता उलयतना सांगले की तुम्ही एका खेड्यांतल्यान आयली, मागीर स्वताचे कितें तरी करपाक जाय आशिल्लें, मात खंय तरी भंय दिसतालो आपल्याच्यान जातलें काय ना. हीच मनस्थिती प्रत्येक बायलेची आसता जेन्ना ती घरा भायर पावल मारता, स्वताचे कितें तरी करपाक सोदता. सो अशी अनेक बायलां आसा आमच्या समाजान, स्पेशल आसा जी कितें तरी करपाक सोदता पण घरांतल्यान भायर सरना. मागीर त्याची डिफरंट रिजन्स आसा, केन्ना घरांतल्यान सपोर्ट मेळना किंवा आनी कितें रिजन्स आसा. अशा बायलांक तुम्ही कितें सांगतली, मेसेज कितें तुमचो. अशा बायकांना म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह व्हायला पाहिजे. फर्स्ट, घरात सपोर्ट नाही हे माहिती आहे, तरी पण तुम्ही पॉझिटिव्ह असाल तरी तुम्हाला समोरचं कोणतरी येऊन मिळेल आणि तुम्हाला एक चान्स मिळेल. मग तो चान्स मिळाला की त्याचं सोनं होऊ शकतं. ती चान्सची म्हणजे कसं, तुम्ही बाहेर पडला नाही तर तुम्हाला चान्स घरात येणार नाही. तुम्ही घरातच बसून मला हे नाही ते नाही रडत बसण्यापेक्षा तुम्ही आज कितीतरी गव्हर्नमेंटनी लेक्चर्स ठेवलेले आहेत, स्कीम्स आहेत, तुम्ही बाहेर पडतच नाही, तुम्हाला खबरच नाही किती चालला किती नाही. आता किती योजना आहे तुम्हाला. त्यावेळेस तर म्हणजे लोन सुद्धा नव्हतं मिळत, आता तर इझिली लोन मिळत आहे. तुमच्याकडे नॉलेज आहे, तुम्हाला काय करायची आवड आहे, हे फक्त तुम्ही 4 माणसात जाऊन बघून बोला, ऑटोमॅटिकली 10 लोक तुम्हाला मदतीला येत आहेत. पण तुम्ही बाहेर पडलं पाहिजे. घरात बसून तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळणार नाही. तर सोयरा, तुम्ही आज आमच्या या खास प्रोग्रामान जॉईन झाली. तुमची जर्नी तुम्ही बऱ्या रितीन एक्सप्लेन केली. बायलां खातीरूय तुम्ही खूप बरो संदेश दिला, त्या खातीर तुमकां खूप मना काळजांतल्यान येवकार आणि देव बरें करूं. तर ही आशिल्ली सोयरा मोहिते. सोयरान जो मेसेज दिला आयज, कितें तरी करपाक जाय, समाजा खातीर कितें बरें करपाक जाय, तर त्याची सुरवात पयलीं स्वताच्या घरांतल्यान जावपाक जाय. कितें बरें करतना, कितें घरा भायर सरून कितें बरें करपाचें आसा जाल्यार पॉझिटिव्हिटी ही सदांच गरजेची. जितल्या मेरेन तुम्ही पॉझिटिव्ह मायंडसेट दवरिना तितल्या मेरेन तुम्ही कांयच करू शकना. तर सोयरा भशेन अशाच अनेक अस्तुरींची सक्सेस स्टोरी जाणून घेवपा खातीर पळयत रावात स्टुडंटाचेर शक्ती.